हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत पालक पनीर। पालक पनीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे स्वच्छ धुवून घेतलेली पालक। पालकाची पानं आपण साफ करून घेतलेली आहेत, देठ घेतलेले नाही आहेत। इथे आपण घेतलेला आहे अर्धा छोटा कांदा, 2 मिरच्या, 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या। हा आहे शाही गरम मसाला। फोडणीसाठी आपण घेतलंय जिरं, हळद आणि हिंग। हे आपण पनीर घेतलेलं आहे। दुसरी गोष्ट म्हणजे दही किंवा ताजं दही किंवा फ्रेश क्रीम काही वापरू शकता तुम्ही। मिरची, लसूण आणि कांदा आहे त्याची आपण जाडसर अशी पेस्ट करणार आहोत। पेस्ट नाही करणार आहोत, थोडंसं जाडसर असं मिक्सरला लावून घेणार आहोत। आपण पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता आपण तो ब्लांच करून घेणार आहोत। त्यासाठी मी पाणी उकळवत ठेवलं होतं। मी आता त्यामध्ये पालक टाकणार आहे। हा पालक आहे तो आपण पूर्णपणे शिजवणार नाही आहोत, फक्त साधारण अर्धा मिनिटासाठी आपण उकळत्या पाण्यामध्ये ठेवणार आहोत। नंतर गॅस बंद करणार आहोत। आपला पालक ब्लांच करून झालेला आहे। आता तो आपण चाळणीमध्ये काढून थंड करत ठेवणार आहोत। पालक थंड झाल्यानंतर आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत मिक्सरला। इथे आपली पालकची पेस्ट रेडी आहे। कांदा, लसूण आणि मिरचीची भरड पण तयार आहे आणि हे मी पनीरचे क्यूब करून घेतलेले आहे। इथे आपण पॅन गरम करत ठेवलेला आहे। तेल घालून घेत आहोत। तेल आपलं गरम झालेलं आहे। आपण इथे आता फोडणी घेणार आहोत। ही जी आपण जाडी भरड केलेली होती ती पण त्यामध्ये टाकू। कांदा, लसूण, मिरची आपण अर्धा मिनिटासाठी परतून घेतली आहे। आता आपण पालक ऍड करणार आहोत। आपण आता मीठ घालणार आहोत। पालक 1 ते 2 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत। आपला पालक 2 मिनिटं शिजलेला आहे। आता आपण त्यामध्ये पनीर ऍड करणार आहोत। पनीर सुद्धा आपलं 2 ते 3 मिनिटं शिजवून झालेलं आहे। आपण यामध्ये आता गरम मसाला ऍड करणार आहोत। आपलं पालक पनीर तयार आहे। आता आपण त्यामध्ये फ्रेश क्रीम किंवा फ्रेश दही ऍड करायचं आहे। पालक पनीर रेडी आहे। आता आपण ते सर्व करून घेऊ। फ्रेंड्स, आपलं पालक पनीर खाण्यासाठी रेडी आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा। थँक यू।